पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माजी खासदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा आमदार वैभव नाईक यांना कुडाळ तालुक्यात जोरदार धक्का दिलाय. गावराई सरपंच सोनल शिरोडकर व पडवे ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. आपल्यासमोर मी प्रवेशकर्त्यांची नावं वाचत आहे. गावराई सरपंच सौ सोनाली शिरोडकर, पोलीस पाटील गावराई श्री स्वप्नील वेंगुर्लेकर, ग्रामपंचायत पडवे जवळपास 5 सदस्य, पण एक मुंबईत गेला असल्यामुळे 4 सदस्य आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यापैकी त्यांचं नाव सुरेश कदम, श्री सौ विजयलक्ष्मी परब, सौ समिता नलावडे, संगीता नलावडे, श्री तिरोडकर, त्यानंतर आणि सौ प्रतिभा गावडे, हे 4 सदस्य आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. गाव पडवे, ग्रामपंचायत पडवे. वेताळ बांबार्डेची यादी आम्ही तुमच्याकडे देणार आहोत, पण त्याचे अनेक पदाधिकारी, 2 नावं मी सांगतो, श्री विशाल सांडव, श्री रोशन सांडव आणि इतर जे पदाधिकारी उबाटा गटातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत, ती ही यादी आहे. पत्रकार परिषद झाल्यानंतर आपल्याला त्याची एक कॉपी देण्यात येईल. जे उबाटा गटातून भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी आज प्रवेश केला त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. जसं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षामध्ये ज्या वेगाने लोक येत आहेत त्यांचा विश्वास आहे की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची कामं, त्यांनी जी निवडणुकीला त्यांच्या ग्रामपंचायतीच्या वेळेला दिलेले शब्द हे भारतीय जनता पक्षच पूर्ण करू शकेल ही खात्री असल्यामुळे आज मोठ्या संख्येने सगळ्या पक्षातली लोक, खास करून उबाटा गटातली लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी मागच्या वेळेसही बोललो नव्हतो राजकीय, आजही बोलायचं काही कारण नाही. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि त्यांना आपल्यामार्फत खात्री देतो की आपण ज्या उद्देशाने पक्षामध्ये आला असाल, गावाचा विकास असेल, ग्रामपंचायतीमध्ये आपली रखडलेली कामं असतील, ती 100% पूर्ण करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करेल आणि तुमच्याबरोबर कुटुंबासारखं उभं राहील ही खात्री देण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांचा मी स्वागत करतो. दुसरा विषय, येणाऱ्या 8 सप्टेंबरला दहीहंडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने कुडाळ ST ग्राउंडला आम्ही साजरा करायचं ठरवलंय. करोनाच्या काळामध्ये मधलं हे सगळं वातावरण बघता आम्हाला दहीहंडीचा सण साजरा करता आला नाही, पण आता मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये इथे आता ST ग्राउंडवर आम्ही तो साजरा करणार आहोत. दहीहंडी ही 5,55,555 रुपयाची त्याचं पहिलं बक्षीस असेल आणि काही कलाकार येणार आहेत. त्याच्यापैकी 4 कलाकारांची नावं आपल्याला मी सांगतो. त्याच्यामध्ये एक प्राजक्ता माळी असेल, मानसी नाईक असेल, भाऊ कदम असेल आणि ते नेगी कोण आता हनुमान झाले होते ह्याच्यात, आताच्या कुठल्या पिक्चरमध्ये झाले होते, ते सगळी यादी तुम्हाला मी देतो
अजूनही कलाकार त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. त्याच्यामध्ये अनेक गायक आहेत, ते एका बाजूला त्यांचं प्रदर्शन चालू राहील आणि मोठ्या उत्साहामध्ये आम्हाला हा दहीहंडी सण साजरा करायचा आहे. दहीहंडी 7 तारखेला आहे, पण आम्ही 8 तारखेला शुक्रवारी ठेवली आणि ती ह्या ग्राउंडवर ठेवली आहे. तर आपल्याला सगळ्यांना आमच्या वतीने आमंत्रण आहे, आपण मोठ्या संख्येने तिथे यावं. आणि तिसरा विषय म्हणजे कालच आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, विश्वकर्मा स्कीम जी केंद्र सरकारने काल त्याचा मला वाटतं पहिला टप्पा जाहीर केला. आपल्याला सगळ्यांना सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. जे पारंपरिक कारागीर आहेत त्यांच्यासाठी ही स्कीम त्यांनी कालपासून पहिला टप्पा 13,000 कोटी हे 5 वर्षात या स्कीमच्या अंतर्गत ह्या कारागिरांना मिळण्याची सवलत आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये पारंपरिक कारागीर असल्यामुळे त्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा. आम्ही पक्ष म्हणून जिथे जिथे ते आहेत त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना ह्या स्कीमची माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोचणारच आहोत. पण मोदी साहेबांनी आज प्रत्येक घटकाला जो न्याय देण्याचा त्यांनी विडा उचलला आहे, त्याचाच एक भाग म्हणून कारागीर पण ह्या कुठल्या व्यवस्थेतून सुटता कामा नये म्हणून 13,000 कोटीची तरतूद, बजेट तरतूद ही मोदी साहेबांनी जाहीर केली आहे. पारंपरिक कारागिरांसाठी मी सन्मान्य मोदी साहेबांचं त्यांचे आभारी मानतो आणि अभिनंदनही करतो. आणि आभार मानायचे आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. त्यांनी कालच असं जाहीर केलं आहे की गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणामध्ये 3,100 बसेस ह्या एक्स्ट्रा सोडल्या जाणार आहेत. येणाऱ्यांची अडचण बघता जी निर्माण होते, तर आम्ही त्या निमित्ताने सन्माननीय फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.